Okay, so we'll start looking into the phrases and their meanings. पहिला phrase आहे a fellow can't live without or live on books. Sorry, yeah, fellow cannot live on books. म्हणजे एखादा व्यक्ती फक्त पुस्तकं वाचून राहू शकणार नाही, कारण हे जग प्रॅक्टिकल आहे. बरोबर आहे. ह्या जगात फक्त बुक वाचून आपण काय करू शकत नाही, व्यवहार करू शकत नाही किंवा फ्रेंडशिप करू शकत नाही, किंवा शेजारी पाजारी कसं बोलायचं कसं वागायचं हे करू शकत नाही. तर त्याचं मिनिंग असं आहे इंग्लिशमध्ये, अन इंडिव्हिज्युअल कॅन बी अ बुक वर्म अँड रिलाय एंटायरली ऑन बुक्स. हावेवर वन्स नॉलेज शुड नॉट बी रिस्ट्रिक्टेड ओनली टू द बुक्स. ह्याचं व्यवस्थित मिनिंग सांगायचं असलं मराठीमध्ये ह्याचा अनुवाद असं होतो की एक व्यक्ती पुस्तकातला किडा होऊ शकतो. ओके, होऊ शकतो, पुस्तक वाचू शकतो आणि त्याचं पूर्ण जीवन पुस्तकावरतीच अवलंबून असतं. बरोबर. पण हवेवर म्हणजे पण वन्स नॉलेज शुड नॉट बी रिस्ट्रिक्टेड ओनली टू बुक्स. नॉलेज म्हणजे काय? आपण म्हणतो ना एक विषयाबद्दल त्याला काय आहे, नॉलेज आहे म्हणतो ना, तसं. ओके, इट शुड नॉट बी रिस्ट्रिक्टेड. ओके, त्याचं नॉलेज फक्त बुकसाठी रिस्ट्रिक्टेड असायला नाही पाहिजे. ओके, ही हॅज टू हॅव अ नॉलेज ऑफ सोसायटी. आपण म्हणतो ना सोशल नॉलेज. ओके, त्याचं मिनिंग एवढंच. एका सेंटेन्स मध्ये आपण काय लिहायचं असते, असे एक ह्या फ्रेजचं एक मिनिंग आपण फाइंड करायचं असतं. ओके, नेक्स्ट वर्ड आहे ओनली ट्राइंग टू बी नेबरली सर. हे कोण म्हणतंय? हे आपण बघितलोय ना, आपण जेव्हा धडा वाचला तेव्हा आपण पाहिलंय ओनली ट्राइंग टू बी नेबरली सर. हे कोण म्हणते? जो म्हणते. जो कोणाला म्हणते? मिस्टर लॉरेन्सला. राईट. ह्या धड्याच्या कॉन्टेक्स्ट मध्ये जोनी मिस्टर लॉरेन्स, ते लॉरीचे आजोबा जे होते, त्यांना काय म्हणते, त्यांनी एक प्रश्न विचारतात, म्हणजे तुझं काय बिझनेस आहे, तर माझ्या नातवाशी काय करत आहेस तू. ओके, तेव्हा हे आन्सर ती देते की ओनली ट्राइंग टू बी नेबरली, म्हणजे मी एक शेजार भाव पाळत आहे सर. सर म्हणजे रिस्पेक्ट. ओके, तर त्याचं मिनिंग आहे दिस फेज लिटरली मीन्स दॅट Joe was showing friendly and casual attitude as we show towards our neighbors. राईट. फ्रेंडली म्हणजे काय? मैत्रुत्व. ओके, कॅज्युअल म्हणजे नॉर्मल, आपलं काय म्हणतो, समभाव. ओके, ऍटिट्यूड म्हणजे काय? बिहेवियर म्हणतो ना आपण, बिहेवियरल आस्पेक्ट. ओके, तसं. ओके, भावना. ओके, ऍज वी शो टू अवर नेबर्स म्हणजे आपण जसं शेजारी जसं वागतो, ते पण तसं वागत असते. ओके, दॅट इज व्हॉट द मीनिंग ऑफ इट. आता सीम्स लिटल लोनली. सीम्स आहे लिटल लोनली म्हणजे एकटा वाटतं, की एकटा आहे, एकटं एकटं वाटतं. ओके, मीन्स लिटरली दॅट इट बिकम्स लिटल लोनली. ओके, म्हणजे एकटं, लोनली म्हणजे एकटं. ओके, फॉर एक्झाम्पल, इफ गेट्स लिटल लोनली व्हेन यू आर नॉट अराउंड. असं म्हणतो ना आपण, मग आम्हाला एकटं एकटं वाटतंय की आमचे आई वडील जर करता आमच्या सोबत नाही, कुठेतरी बाहेर गावी गेल्यात, तर आम्हाला एकटं एकटं वाटतं. आता ते इंग्लिशमध्ये कसं सांगायचं, की सीम्स सीम्स इट इज लिटल लोनली फॉर अस विदाउट अवर पॅरेंट्स. असं म्हणतो ना, इट्स अ सिम्पल मिनिंग. ओके, असं लिहायचं. काय तुम्हाला कळतंय आता? एक इंग्लिश जो सब्जेक्ट आहे ना, हे शब्दांच्या मिनिंग वरती आधारित आहे. तुम्हाला जे शब्द, क्रियापद, क्रियाविशेषण आणि नाव आहे ना, नाम, सर्वनाम आपण जे काय म्हणतो, हे मराठीत जे ग्रामर आहे, इथं पण सिमिलर ग्रामर आहे. ओके, आणि शब्दांचा अर्थ, ओके, प्रेझेंट टेन्स, पास्ट टेन्स आणि पास्ट पार्टिसिपल टेन्स मध्ये जेव्हा आपल्याला मीनिंग कळतं ना, तेव्हा इंग्लिश खूपच सोपं जातं. ओके, सो सीम्स असं वाटतं. ओके, लिटल म्हणजे थोडस, लोनली एकटं. मला असं वाटतं की थोडस एकटपणा वाटतं. राईट, असं ह्या
फ्रेजचं मिनिंग. ओके, थोडस एकटपणा वाटतं. ओके ओके. त्याचा अनेक मिनिंग होऊ शकतो. इट विल गेट लोनली इफ यू आर नॉट अराउंड, राईट. आता मी म्हटलं ना तसं. It's a little lonely simply means that you are a fact about stating a fact about the situation. Okay, सिच्युएशन म्हणजे काय? प्रसंग, वेळ. ओके, वेळेला पण आपण काय म्हणतो? प्रसंग. ऍक्च्युली टू बी प्रिसाइज आपण प्रसंग हा एक मिनिंग धरूया सिच्युएशन साठी. फॅक्ट म्हणजे काय? आपण म्हणतो ना अ, एक प्रकारचं हे म्हणतो आपण त्याला. ओके, एक सिद्ध असतं ते. सिद्ध सिद्ध केलेलं एक फॅक्ट असतं. त्याला फॅक्ट म्हणजे फॅक्ट इज समथिंग विच इज प्रूव्हन. ओके ओके, असं म्हणू शकतो. ओके, स्प्लेंडिड क्रिसमस प्रेझेंट. स्प्लेंडिड म्हणजे काय? खूप छान. ओके, अति सुंदर म्हणतो एक एकदा. काय ते क्रिसमस म्हणजे त्यांचं ख्रिश्चन समाजातलं एक भव्य एक ईव असतं. म्हणजे एक त्यांचं सण असतं क्रिसमस. तिथं जीसस ला त्यांनी पूजत असतात. प्रेझेंट म्हणजे काय? भेट, गिफ्ट, राईट. द स्प्लेंडेड क्रिसमस प्रेझेंट मीन्स समथिंग विच इज व्हेरी शॉवी, मॅग्निफिसंट, ब्रिलियंट अँड हॅव्हिंग ए हाय स्टँडर्ड अँड ग्रेट व्हॅल्यूज. मी म्हणतो ना शोवी, मॅग्निफिसंट, ब्रिलियंट. मॅग्निफिसंट म्हणजे अतिसुंदर, ब्रिलियंट म्हणजे अतिहुशार, राईट. राईट, हॅव्हिंग ए हाय स्टँडर्ड म्हणजे उच्च दर्जेचा. स्टँडर्ड म्हणजे काय? दर्जा. हाय म्हणजे उच्च. हा, ग्रेट म्हणजे खूप मोठं. व्हॅल्यू, व्हॅल्यू म्हणजे त्याचं किंमत, राईट. द गिफ्ट विच इज रिसिव्ड आफ्टर अ लॉंग वेट, नियरली लुझिंग होप फॉर समथिंग अँड सम डिसअपॉइंटमेंट. होप म्हणजे काय? आपण म्हणतो ना एक आशा. होप म्हणजे काय? आशा. आशा बाळगतो आपण, मनामध्ये आशा बाळगतो असं म्हणतो ना तसं. ओके, रिसिव्ड म्हणजे काय? हे आपण मिळालं, आपल्याला मिळालं. ओके, आफ्टर म्हणजे खूप काही वेळानंतर. आफ्टर अ लॉंग वेट, खूप काही वेळानंतर. ओके, लुझिंग म्हणजे आता काय? आपल्याला त्याच्यावरती इच्छाच आपण गमावली, पण त्यावेळेस हे गिफ्ट आलं असं म्हणतात ना तसं. डिसअपॉइंटमेंट म्हणजे काय? निराशा. Okay? असं. Some disappointment, and when you received will make your eyes filled with tears, is referred to as splendid Christmas gift. Okay, or present. Okay, हे ह्या फ्रेजचा मीनिंग आहे. किंवा आपण व्यवस्थित लिहू शकतो एका सेंटेन्स मध्ये. आता हा पहिला सेंटेन्स आहे ना, आपण एवढाच लिहू शकतो. ओके, द स्प्लेंडेड क्रिसमस प्रेझेंट मीन्स समथिंग विच इज very showy or something which is magnificent, brilliant, right, with high standard. ओके, एवढं आपण बोलू शकतो. ओके, आता बघा इथं आपल्याला ह्या फ्रेजचा मिनिंग असं स्टार्ट करायचा आहे. ओके, हे एक फ्रेज दिलेले असतात. आता पहिले चार वर्ड, चार शब्द काय असतात? ह्या फ्रेज मधलेच असतात. सी, स्प्लेंडेड क्रिसमस गिफ्ट. आता आपल्याला इथं पण आहे स्प्लेंडेड क्रिसमस गिफ्ट. आता बघा आपल्याला काय लिहायचं आहे? द आणि मीन्स. ओके, द स्प्लेंडेड क्रिसमस प्रेझेंट मीन्स एवढं लिहायचं. समथिंग म्हणजे एक हे. ओके, समथिंग विच इज व्हेरी शोवी, मॅग्निफिसंट, ब्रिलियंट और हाय स्टँडर्ड असं लिहून एवढंच सेंटेन्स लिहला ना, बस त्याला एक आपल्याला 1 मार्क्स भेटेल. ओके, समथिंग लाईक दॅट वी हॅव टू. ओके, गुड. ओके, so the next one is go on being neighborly. म्हणजे काय म्हणतात ते लॉरीचे आजोबा मिस्टर लॉरेन्स काय म्हणतात जोला की गोवा जा, तू तुझा शेजार भाव पाळ. ओके, दिस इज द फ्रेज. बघ आणि बघा द फ्रेज और द फ्रेज गो ऑन बीइंग नेबरली इन द कॉन्टेक्स्ट ऑफ द स्टोरी मीन्स बीइंग फ्रेंडली अँड हेल्पफुल टू द पीपल लिव्हिंग इन वन्स नेबरहुड. जे आपल्या शेजारी राहतात, ओके, त्यांच्याशी मित्रभावाने आणि एकमेकांशी उपयोगात येण्यासारखं हेल्पफुल, हेल्पफुल नेचर असावं. ओके, ते म्हणतो ना आपण सहाय्यक. हेल्प म्हणजे काय? सहाय्यक, सहाय्य करणे, राईट, हातभार लावणे.
तसं एकमेकांच्या शेजारी शेजार पाजारी आपण तसं राहावं, ह्या फ्रेजचा मिनिंग. ओके, हे झालं मिनिंग्स ऑफ द फ्रेजेस. ओके, थोडेफार जे आपल्याला बुकमध्ये आहेत मेन. ओके, दीज आर ऑल मेन फ्रेजेस इन द कॉन्टेक्स्ट ऑफ दिस स्टोरी. ओके, कूल. आता नेक्स्ट जाऊया फिगर ऑफ स्पीच. ओके, फिगर ऑफ स्पीच, खूप काही फिगर ऑफ स्पीचेस आहेत. ओके, वेगवेगळे फिगर ऑफ स्पीचेस आहेत. आपण बोलतो ना कधी कधी यु नो जेव्हा कोणाशी तरी बोलतो, राईट, ते आपण यूज करतो हे फिगर ऑफ स्पीच कसं असतात काय असतात म्हणून. ओके, सो देर आर 20 टाइप्स ऑफ फिगर ऑफ स्पीच. ओके, आपण म्हणतो ना, आणि these figure of speeches are kind of creative use of language to generate an effect. असं एक्स्ट्रा इफेक्ट देतो ना आपण तसं. ओके, तसं आपण म्हणतो आय एम, आता म्हटलं इथे एक स्पीच आहे, आय एम हॅपी आहे क्रिकेट हिअर, एक फिगर ऑफ स्पीच आहे. ओके, ह्या सेंटेन्सचा फिगर ऑफ स्पीच काय आहे आपण शोधायचं. हे क्वेश्चन येईल आपल्याला. ओके, कदाचित आपल्या एक्झाम मध्ये. आता ह्याचं फिगर ऑफ स्पीच काय असेल, म्हणजे ह्या कोणत्या उद्देशानं किंवा कोणतं इफेक्ट घालून हे सेंटेन्स बोलले असेल जो आपल्या ह्या स्टोरीच्या कॉन्टेक्स्ट मध्ये, राईट. सो फिगर ऑफ स्पीच म्हणजे काय, त्याचं डेफिनेशन असं आहे, ए फिगर ऑफ स्पीच is an creative use of language to generate an effect. Okay, some figure of speech like metaphor, smile, okay, metonymy are found in everyday language. Okay, others like, okay, antithesis, okay, circumlocution, okay, and puns take more practice to implement in writing. Okay, असं यूज करतो. ओके, त्याला आपण म्हणतो ना फिगरेटिव्ह लँग्वेज, म्हणजे एक काय करू शकतो की आपण जे व्यक्त करत असतो भावना, ते कुठल्या तरी एका वस्तूशी किंवा सिच्युएशनशी किंवा एका प्राण्याशी आपण काय करू शकतो, हे करू शकतो काय, तुलना करू शकतो. ओके, तेव्हा तुलना केल्यानंतर एक फिगर ऑफ स्पीच बनतं. ओके, आपण म्हणतो ना ते व्हॉट टाइप ऑफ फिगर ऑफ स्पीच. आता आय एम हॅपी ॲज अ क्रिकेट. ओके, हे एक फिगर ऑफ स्पीच आहे, राईट. सो आपण त्याचं त्या फिगर ऑफ स्पीचचं टाइप काय आहे तर स्माइल. ओके, द हॅपीनेस ऑफ जो इज डायरेक्टली कम्पेअर्ड विथ हॅपीनेस ऑफ इन्सेक्ट क्रिकेट. इन्सेक्ट म्हणजे काय, किडा. क्रिकेट म्हणजे आपण म्हटलं ना ते घोडा आपलं ह्याच्यावरती हराळीवरती असतं आणि असं उड्या मारून पूर्ण असं उडून जातं. ओके, आता हे सिम्पल स्माइल फिगर ऑफ स्पीच आहे ना, ते काय असतं, ए स्माइल कम्पेअर्स टू डिसिमिलर थिंग्स. ओके, लाईक ऑर ॲज. ओके, हे शब्द यूज. आता बघ, ॲज अ क्रिकेट, लाईक किंवा ॲज, हे दोन शब्द वापरतं स्माइल फिगर ऑफ स्पीच. ओके, ते काय म्हणतं की दोन वेगवेगळ्या, ओके, वस्तूंशी कंपॅरिझन करतं, तुलना करतं. ओके, जेव्हा आपण दोन वस्तूंची तुलना करून हे दोन शब्द यूज करतो, की लाईक किंवा ॲज हे दोन शब्द यूज करतो, तेव्हा हे फिगर ऑफ स्पीच कोणतं होतं, स्माइल फिगर ऑफ स्पीच. सो आपल्याला ह्या चॅप्टर मध्ये एक फिगर ऑफ स्पीच मिळालेलं आहे, ते आहे स्माइल. ओके, cool. Okay, the goal of smile is to give a reader more vivid understanding of something. Okay, fine. Okay, आपण नेक्स्ट जाऊया. आता एक सेंटेन्स दिलं तिने, एक कॉन्टेक्स्चुअल सेंटेन्स दिलं, आणि त्या सेंटेन्सचं आपल्या पद्धतीने एक पॅराग्राफ लिहून दाखवायचं. ओके, काय करायचंय, आपल्या पद्धतीनं एक पॅराग्राफ लिहून दाखवायचं. हे पण येईल बरं का,
दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. म्हणजे हे तुम्हाला अंडरस्टँडिंग, लँग्वेज अंडरस्टँडिंग आणि रायटिंग स्किल बद्दल एक एक्झाम म्हणून समजून घे, एक क्वेश्चन. ओके. हे तर तुम्हाला इव्हॅल्युएट कसं करतात, की तुम्हाला जे काही वाचलाय तुम्ही ते व्यवस्थित अंडरस्टँड करून घेतलाय आणि त्यानंतर तुम्हाला जे अंडरस्टँडिंग करून घेतलेलं स्टोरी आहे तुमच्या शब्दात लिहू शकता काय? Okay. आता क्वेश्चन असा आहे, जोस डिसिजन टू मेक फ्रेंड्स विथ लोनली बॉय नेक्स्ट डोर प्रूव्स टू बी अ गुड वन. ओके. एलॉबरेट म्हणजे एक्सप्लेन, मोर एक्सपान्शन करून सांगा किंवा लिहा. ओके, लिहिणे. ओके, एलॉबरेट म्हणजे मोस्ट एक्सपान्शन करून लिहिणे. ओके, आपण म्हणतो ना मराठीमध्ये. ओके. Joe was okay, and you may begin with Joe was bold, friendly, and warm person. Okay, correct. So इथं काय होतं की एलॉबरेट ऍक्च्युअल मीनिंग असं आहे की you have to arrange your sentences in a meaningful way, in a careful way, so that it will create a proper story around this sentence. Okay, कळालं? तो आता मी त्याला माझ्या म्हणजे मला जे कळालं, जे वाचल्यानंतर मला जे त्या सेंटेन्सचं मीनिंग कळालं किंवा त्या स्टोरीचं मीनिंग कळालं, मी इथं काय केलंय, लिहिलंय. ओके, हे माझं स्वतःचं लिहिणं आहे असं म्हणू शकतो. आता यू मे बिगिन विथ जो वॉज बोल्ड, फ्रेंडली अँड वॉर्म पर्सन. ओके. आता मी पण असंच म्हणतो की जो वॉज फ्रेंडली, बोल्ड अँड वॉर्म पर्सन. शी वॉज ऑल्सो perceptive. Okay, lively. Okay, and she understood that Laurie was okay. तर काहीतरी okay. Okay, sorry for that. uh, Laurie was alone, who doesn't have any friends to make, and he was desperate to make one. ओके, मी असं लिहिलो, जो फ्रेंडली आहे, बोल्ड आहे, वॉर्म पर्सन आहे. ओके, मायाळू पर्सन आहे. ओके, शी वॉज ऑल्सो परसेप्टिव्ह. ओके, लाईव्हली. ओके, अँड शी अंडरस्टूड दॅट म्हणजे तिला कळालं की लॉरी हा मुलगा एकटाच आहे आपल्या घरी, त्याला कोण फ्रेंड्स नाहीत आणि तो आतुरतेनं पाहत आहे की कोणीतरी फ्रेंड्स त्याच्याशी होतील का, मित्र होतील का. ओके, देन शी गेस दॅट म्हणजे गेस करणे म्हणजे काय, आपण हे म्हणतो ना, काय म्हणतो त्याला, एक तुक्का मारलं म्हणतो ना तसं. ओके, आय एम जस्ट पुटिंग इन अ व्हेरी नाईव वे. या, त्याला तसं म्हणतो. ओके, शी गेस दॅट द बॉय वॉज शाय. शाय म्हणजे लाजरा असतो. वुड हेजिटेट, संकोच. ओके, टू टेक फर्स्ट स्टेप म्हणजे पहिला असं आपणच येऊन ओके माझ्याशी फ्रेंडशिप करशील का असं विचारायला तो संकोच करेल आणि तो लाजरा पण आहे थोडासा. सो व्हॉट शी विल डू, शी हरसेल्फ decides to go over his house and check on him, and she not only make friends with the boy but also make good impression on Mr. Lawrence. आता मी काय लिहिलं इथं की ती डिसाईड करते की जोच्या घरी सॉरी लॉरीच्या घरी जावं, त्याच्याशी फ्रेंडशिप करावं, पण फक्त फ्रेंडशिपच करत नाही लॉरीशी, पण आल्सो एक इम्प्रेशन म्हणजे एक छाव छोडते मिस्टर लॉरेन्स वरती सुद्धा, म्हणजे लॉरीचा आजोबा. The boy's grandfather was impressed with Joe's bold attitude and honesty and asked her to convert over and visit Laurie more often. Okay. कळालं? म्हणजे त्याला तो जे काही आपण स्टोरीमध्ये वाचलं की जो लॉरीच्या आजोबाबद्दल म्हणते की हे तेवढं माझ्या आजोबा इतके हँडसम नाहीये, पण चांगले आहेत आणि त्यांचं डोळे पण म्हणजे मृदू स्वभावाचे आहेत. दिसायला माणूस थोडासा खडूस दिसेल. ओके. पण डोळे मृदू स्वभावाचे आहेत. त्यांना एक्सपिरियन्स आहे. ओके. असं म्हणून सांगते. तेव्हा लॉरीचे आजोबा विचारतात की मी तुमच्या आजोबापेक्षा तेवढं हँडसम नाही आहे का? म्हणतात ते काय म्हणतात, "नाही, तेवढं नाही, पण तुम्ही चांगले आहात." सो दिस हॉनेस्ट म्हणजे काय? ओके. खरा-खुरा. ओके. म्हणतो ना आपण ॲटिट्यूड, आपलं आपलं कॅरेक्टर. ओके. खरं व्यवस्थित त्याने काय केलं? ओके. आन्सर दिलं मिस्टर लॉरेन्सला. त्यावरती त्यांनी इम्प्रेशन त्यांचा वाढला तिच्याबद्दल आणि ते म्हणतात की ओके, लॉरीला मोर ऑफन म्हणजे अ, दररोज तो भेटत जा.
ओके, जेव्हा तुला टाइम भेटेल. ओके, दिस इज द प्रॉपर वन पॅराग्राफ आय हॅव रिटन अबाउट जोज वन सेंटेन्स. ओके. ओके. रीड द एक्स्ट्रॅक्ट बिंग नेबरली अँड कम्प्लीट द फॉलोइंग स्टेटमेंट्स. आता आपण काय करायचं, एक बिंग नेबरली एक्स्ट्रॅक्ट वाचायचं. ओके, तुम्हाला आपण पूर्ण वाचलोयच. ओके, एक एक्स्ट्रा म्हणजे एक 2-3 पॅराग्राफ वाचा. ओके, 2 किंवा 4 पॅराग्राफ वाचा टू बी प्रिसाइज. आणि आपण जिथं जिथं आपल्याला हे वाटतं की हे क्वेश्चन आल्या त्या क्वेश्चनचा आन्सर. आता हे रीड द एक्स्ट्रॅक्ट कसं असते एक्झाम मध्ये, तुम्हाला ऑलरेडी एक्स्ट्रॅक्ट दिलेले असतं, ते केअरफुली वाचायचं, म्हणजे रीडिंग स्किल काय आहे तुमचं हे कळतंय तुम्हाला. ओके, कूल. एक सेकंड. या, कूल. सो टू जो द फाईन हाऊस सीम्ड लाईक. ओके, जोला असं वाटतं, ओके, अ काइंड ऑफ एन्चॅन्टेड प्लेस, म्हणजे अगदी चांगलं व्यवस्थित असं काय म्हणतात, नॉट प्लेस, पॅलेस. असं वाटतं की मोठं आलिशान घर असं वाटतं. टू जू. ओके. जो स्वेप्ट अ पाथ अराउंड द गार्डन. ओके, जो काय करते, आपण बघितलो ना पहिल्यांदा आपण जेव्हा वाचलं चॅप्टर, जो स्वेप्ट म्हणजे जो काय करते, ती पाथवे असते ना गार्डन मध्ये, ते पूर्ण लोटते, कारण रात्री काय पडलेलं तर स्नो पडलेलं असतं. सो व्यवस्थित लोटते, कारण for Beth to walk in when sun comes out. Okay, and the invalid dolls needed an air. Invalid dolls म्हणजे आपण म्हणतो ना ते बाहुली असतात ना आपले. ओके, ते काही जीव नसतं. ती बाहुली सोबत खेळत असते बेथ. आणि बेथ काय म्हणते की बाहेर पूर्ण डल वातावरण आहे आणि सूर्य पण नाही आहे, तू का चालतेस? मग जो काय करते, आपल्या बहिणीसाठी ते पाचवे पूर्ण लोटून क्लीन करते. ओके, दिस इज व्हॉट इट इज. आपण काय करायचंय, जो स्वेप्ट पाथ अराउंड द गार्डन फॉर, एवढं त्यांनी दिलेलं असतं. ओके, ते एक्स्ट्रॅक्ट मध्ये असते तुम्हाला. सो फॉर बेथ टू वॉक इन वेन सन कम आउट अँड द इनव्हॅलिड डॉल्स नीडेड अन एअर. एवढं आपल्याला लिहायचं. ओके, हे आपण काय करू शकतो, आता एका एक्स्ट्रॅक्ट वरती किती क्वेश्चन असतात, एक 4 ते 5 क्वेश्चन असतात. ओके, तुम्ही पाचही एका सेंटेन्स मध्ये उत्तर दिलं ना, 5ला 5 मार्क्स भेटून जातात. बरोबर आहे. सो दिस इज हाऊ यू हॅव टू वर्क ऑन इट. आता जो एंटर द ओल्ड स्टोन हाऊस कॅरिंग. ओके, जो एंटर द ओल्ड स्टोन हाऊस. बरोबर आहे. आता आपण म्हणतो काय झालं की लॉरीला भेटल्यानंतर लॉरी काय आता लॉरीच्या घरी जायच्या अगोदर लॉरी सोबत बोललेले असते खिडकीमध्ये. आता तिच्या आईला आईकडून परमिशन घेऊन लॉरीच्या घरी जाणार असते. ओके, ना लॉरीच्या घरला आल्यानंतर शी एंटर्स द हाऊस. ओके, कॅरिंग ए कवर्ड डिश ऑन वन हँड अँड 3 किटन्स इन द अदर हँड. ओके, असं लिहू शकतो. कवर्ड डिश आपण म्हणतो ना, ते ऍपलचं काहीतरी पुडिंग असतं, राईट. सो ते एक तिच्या हातात असतं आणि दुसऱ्या हातात 3 किटन्स म्हणजे मांजराची पिल्ले असतात. ओके, छोटे छोटे मांजराची पिल्ले असतात. ते जोला काय वाटतं की लॉरी संग खेळूशी. ओके, cool. इन ऑर्डर टू टीडी द रूम. टीडी म्हणजे क्लीन, व्यवस्थित ठेवणे. जो brushed the hearth, okay, straightened up the things on the mantelpiece, rearranged the books and the bottles, turned the sofa away from the light, and plumped up the pillow. हे आपण वाचले. ओके, एक्स्ट्रा. आणि तुम्हाला हे व्हेरी सिम्पल जाईल, कारण वर तुमच्या हे क्वेश्चन वरतीच तुमचं एक्स्ट्रॅक्ट असेल. तुम्ही ते वाचून तिथं जे काही सेंटेन्स आहे पूर्ण कम्प्लीट पुढचं सेंटेन्स ते तिथं बघून लिहायचं. वरच्या एक्स्ट्रॅक्ट मध्ये जे वर्ड अँड वर्ड असतं ना, तसं बघून लिहायचं, बस झालं. ओके, दिस इज वन टाइप ऑफ क्वेश्चनेअर. आता नेक्स्ट क्वेश्चनेअर आहे, ब्रिंग आउट द कॉन्ट्रास्ट बिटवीन टू हाऊसेस विथ द हेल्प ऑफ फॉलोइंग पॉइंट्स. ओके, आता मी जे ब्लॅक लेटर मध्ये लिहिलेलं आहे हे होते आपले. ओके, आणि हे रेड लेटर मध्ये काय होते, ते ब्लँक स्पेसेस. ओके, तिथं आपल्याला लिहायचं होतं की काय आहे. ओके, आता हाऊस ऑफ मार्च फॅमिली आणि हाऊस ऑफ लॉरेन्स फॅमिली हे 2 कॉन्ट्रास्ट आहेत. हाऊस ऑफ मार्च फॅमिली आपण वाचल्यानंतर काय वाटलं की ओल्ड ब्राऊन हाऊस आहे. पण हाऊस ऑफ लॉरेन्स फॅमिली कसं होतं की स्टेटली स्टोन मॅन्शन होतं.
मॅन्शन म्हणजे मोठं आलिशान घर, बरोबर आहे, बंगलो म्हणतो ना आपण तसं. हाऊस ऑफ मार्च, बेर, शॅबी, नो ग्रीनरी ऑर फ्लॉवर्स. ओके, हाऊस ऑफ मार्च काय होतं, बेर, असं काय गार्डन नव्हतं, काही नव्हतं, एक सिंपल ओपन हे होतं, त्याला काय असं गेट वगैरे काहीच नव्हतं. ओके, शॅबी म्हणजे विस्कटलेलं. ओके, तेवढं नीट आणि टीडी नव्हतं. नो ग्रीनरी ऑर फ्लॉवर्स, असं काही वेगवेगळ्या प्रकारचे असे हिरवे झाडे पण लावली नाहीत का, किंवा फुलाची झाडे पण लावली नव्हते. बट ऍट द सेम टाइम हाऊस ऑफ लॉरेन्स वॉज वेल केप्ट ग्राउंड, म्हणजे तिथं काय होतं, लॉन होतं, आजूबाजूला झाडे होती, मस्त होत. चिल्ड्रन प्लेड अराउंड, बरोबर आहे. हाऊस ऑफ मार्च, दो त्यांचं घर शाबी आणि हे असले विस्कटलेलं असलं तरी सुद्धा चिल्ड्रन प्लेड अराउंड, म्हणजे पोरं होती, पोरं बाळ होती. बट लोनली अँड लाईफलेस, म्हणजे एकटंच असतं, नो चिल्ड्रन फ्लोरकिंग अराउंड ऑर प्लेइंग अराउंड, असं होतं. काय करायचं, हाऊस ऑफ लॉरेन्स, ओके, एवढं मोठं घर असून व्यवस्थित असलं तरी सुद्धा तिथे खेळायला बागडायला बारकी मुलं नाही. कॉन्ट्रास्ट बघा, प्रेझन्स ऑफ स्माइली मदर. ओके, इथं काय होतं, नो मदरली फेस स्माइल्ड ॲट विंडोज, म्हणजे लॉरीची आई वडील नव्हते. ओके, इथं काय होतं, जोची आई होती, राईट. सो असं कॉन्टेक्स्ट त्यांनी काय करणार, कॉन्ट्रास्ट. ओके, आता एखादा शब्द काय केल्यात, एखादी गोष्ट चांगली आहे लॉरेन्स हाऊस मध्ये, पण एखादी गोष्ट चांगली पण नाही. पण इथं हाऊस ऑफ मार्च मध्ये हा, घर जुनं आहे, शेडी आहे, शॅबी आहे, ओके, पण तिथं मुलं बाळ खेळतात, तिथं आई आहे आणि व्यवस्थित आहे, बागडतात. पण इथं हाऊस ऑफ लॉरेन्स मध्ये व्यवस्थित लॉन आहे, ग्राउंड आहे, स्टोनली मॅन्शन बंगलो आहे, पण तिथं लाईफच नाहीये. कारण एकटाच पोरगा, एकच आजोबा, त्यांना आणि 4-5 आपले मेड, पण तरी सुद्धा तिथं काहीच नाही. सो दिस इज हाऊ द कॉन्टेक्ट. ओके, आता नेक्स्ट आहे द ट्रेड्स, द कॅरेक्टर्स ऑफ, ओके, ट्रेड्स म्हणजे बिहेवियर्स ऑफ द ट्रेड्स, अथवा काय म्हणतो फीचर्स, सेलेक्ट फीचर्स, म्हणजे त्याचं काहीतरी उठून दिसणार, काहीतरी व्यवस्थित आहे का. ओके. ओके, so of the characters you meet in the extract are jumbled. ओके, जंबल्ड म्हणजे असं आता दिलं तिने. ओके, सॉर्ट देम आउट अँड राईट देम इन अ अप्रोप्रिएट कॉलम. आता शाय, बोल्ड, ग्रफ, फ्रेंडली, ओके, विथड्रॉन, परसेप्टिव्ह, एम्पॅथेटिक, प्लेफुल, लोनली, हॅपी, ओके, जेंटलमॅनली, फ्रँक, मॅच्युअर, डल, शार्प, ऍडव्हेंचर, हे काय आहेत, हे सगळे शब्द आहेत या एक्स्ट्रॅक्ट मधले. हे कोणाकोणाच्या कॅरेक्टरशी जुळतात, ओके, ते इथं आपल्याला लिहायचं. आता हे 3 माणसाच्या कॅरेक्टरशी जुळतात. ह्या स्टोरीमध्ये 3 प्रॉमिनंट माणसं आहेत, ते आहेत जो, लॉरी आणि ग्रँडपा. ऑलराईट. जो काय आहे, बोल्ड आहे. जे काही जोचं कॅरेक्टर तुम्हाला वाटेल, ओके, त्या एक्स्ट्रॅक्ट मधून वाचल्यानंतर ते सगळे कॅरेक्टर इथं लिहायचे. बोल्ड, फ्रेंडली, ऍडव्हेंचरस, फ्रँक, हॅपी, एम्पॅथेटिक. ओके. आता लॉरी काय आहे, शाय आहे, लोनली आहे, लाजरा, आणि एकटा आहे, लिटल जेंटलमॅन, चांगला वागणारा आहे, वागणूक आहे, मॅच्युअर आहे, ओके, डल आहे आणि प्लेफुल आहे. ओके, लेट्स से समथिंग लाईक दॅट. ओके, ओके, एनिवे, प्लेफुलनेस येत नाही. ओके, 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 इट माइट कम. ओके, इट माइट कम. ओके, आणि आजोबा आहेत ग्रफ, शार्प, राईट. आणि काही आहेत, विड्रॉन आहे, राईट. परसेप्टिव्ह आहे, परसेप्टिव्ह कुठं आहे, जो आहे. एम्पॅथेटिक आहे, प्लेफुल आहे, लोनली आहे. हॅपी आहे कोण, जो आहे. जेंटलमॅनली, ओके, फ्रँक, जो आहे, राईट. मॅच्युअर, डल, शार्प, ऍडव्हेंचरस, राईट. शार्प कोण आहे, जो आहे. सो दिस इज व्हॉट यू हॅव टू राईट. हे आपण, हे पण येऊ शकतं बरं का एक्झाम मध्ये. ओके, ओके. Write down your own words where Laurie confirmed the names of the March sisters. ओके, आता हे तुम्हाला त्या एक्स्ट्रॅक्ट मध्ये मी का सोडलंय माहिती आहे का, हे दोन, की हे एक्स्ट्रॅक्ट मध्ये तुम्हाला कळतं, जेव्हा एक्स्ट्रॅक्ट वाचता हे एक्झॅक्ट क्वेश्चन येतं असं काही नाही आहे. ओके, बट when you read the extract, बेस्ड ऑन दॅट सिमिलर काइंड ऑफ क्वेश्चन तुम्हाला येऊ शकतं, आणि त्याचं तुम्ही एक 2-3 सेंटेन्स मध्ये तुम्ही लिहू शकता, की हा कॅरेक्टर, एखादा माणूस कॅरेक्टर कसं व्यवस्थित लिहिला आहे. ओके, ओके. आता गिव्ह अ ब्रीफ अकाउंट ऑफ इंटरॅक्शन बिटवीन ग्रँडपा अँड जो. ओके,
सो आपल्या जो आणि ग्रँडपा मध्ये जे काही संवाद होतो, ओके, इंटरॅक्शन होतो, ते आपल्याला लिहायचं आहे. ओके, हे पण आपण काय असतं की एक्स्ट्रॅक्ट मध्ये असतं. तुम्हाला काय असं बायहार्ट करायचं किंवा वाचण्याचं काही हे नाही, चिंता करू नका. पण एक्स्ट्रॅक्ट मध्ये तुम्ही लिहू शकता. फक्त हेच असं आहे की कसं लिहायचं, काय लिहायचं. ओके, दॅट यू हॅव टू सी. आता मला जे कळालं मी लिहिलं. जे हॅड बीन स्टँडिंग बिफोर लॉरेन्स पोर्ट्रेट. पोर्ट्रेट म्हणजे एक भावचित्र, ते पेनने पेंटिंग केलेलं. ओके, when the door opened behind her, thinking it was Laurie, she commented frankly. Okay, मोकळेपणे, ओके, मुक्तपणे फ्रँकली कमेंट करते की अबाउट द पर्सन इन द प्रोट. देन शी सडनली हिअर्स अ ग्रफ व्हॉइस बिहाइंड हर. ग्रफ म्हणजे थोडस असं म्हणतो ना, म्हाताऱ्यांचं व्हॉइस असतं तसं. ओके, अँड विच वॉज लॉरेस ग्रँडपा, हू हर ऑल द कमेंट्स ऑन हिम. ओके, who hear, actually, sorry, who heard all the comments on, okay, on him. When Mr. Lawrence asked about her grandpa being more handsome than him, she gave a honest answer without any hesitation. म्हणजे काही मागं पुढं न बघता ती मुक्तपणे हॉनेस्ट आन्सर दिलं आणि स्टूड हर इन आन्सर, विथ हर इन आन्सर, म्हणजे ती त्या उत्तराची ठाम खंबीरपणे उभी राहील. Further, they went on discussing about her mom and spending Christmas, splendid Christmas gift or present. Okay, हे माझ्या शब्दात लिहिलं. ओके, and what was her purpose of visiting Laurie. Okay, when Mr. Lawrence asked about Laurie, she said he needs friends around him and she just want to be neighborly with Laurie. असं एक खूप तुमच्या लेवलला हे सेंटेन्स करेक्ट आहे. ओके, एवढं तुम्ही लिहू शकता. ओके, नेक्स्ट आहे फाइंड द प्रोव्हर्ब्स, मॅक्झिम, आयडोम्स अँड टू द फ्रेंडशिप. दीज आर द प्रोव्हर्ब्स, मॅक्झिम, आयडोम्स. ओके, हे ज्याबद्दल आपण विस्तारपणे करूया. ओके, फॉर टायमिंग लेट्स नॉट वरी अबाउट इट. ए फ्रेंड इन नीड, ए फ्रेंड इन नीड, म्हणजे जो कष्टात जो मित्र असतो तोच खरा मित्र असतो, असं म्हणतो ना आपण मराठीमध्ये. A man is okay, a man is, okay, sorry, a man is known by the company he keeps. Okay, a man is known by the company he keeps. Birds of feather flock together. Okay, a fair weathered friend. We can choose friends but no neighbors. Okay, or relative, not neighbors or relatives, right? Okay. Extract. The extract deals with atmosphere of two homes. Collect the words associated with home, library and garden. होम जे काही आपण एक्स्ट्रॅक्ट मध्ये वाचतो, राईट. सो हे आहे की घर, होम, ओल्ड आहे, ब्राउन आहे, हे मार्कचं घर, बेअर, शॅबी, ओके, स्टेटली शोन, मॅन्शन, कम्फर्ट, लक्झरी, हे असे काही शब्द आहेत. ओके, गार्डन काय होतं, लार्ज, ओके, लो हेड्स, ओके, वाईन्स, फ्लॉवर्स. लायब्ररी काय होतं, बुक्स, पिक्चर्स, ओके, स्टॅच्यूज, दॅट इज पोर्ट्रेट, सॉरी, स्टॅच्यूज अँड पोर्ट्रेट्स, लिटल कॅबिनेट्स, कॉइन्स, स्लीपी हॉलो चेअर्स, राईट, क्विअर टेबल्स, क्वेंट टाइल्स, ओपन फायरप्लेस, ब्रॉन्झेस, हे सगळं होतं. Okay, these are the words which we extract from. Okay, these are the three entities, right? Entity म्हणतो ना, घर आणि लायब्ररी आणि गार्डन. ओके, सो यू मे हॅव टू राईट फ्यू वर्ड्स, म्हणजे लिस्ट डाऊन असं मॅक्झिमम 5 वर्ड लिहा, 6 किंवा 8 वर्ड लिहा, असे काहीतरी प्रश्न तुम्हाला येऊ शकेल. ओके, we'll start where we left. Now we have understood that what are the different words, okay, associated with three items, that is home, library, garden. Next we'll go to the indirect speech. आपण म्हणजे इनडायरेक्ट स्पीच म्हणजे काय, दोन व्यक्तींच्या मध्ये जे काही संवाद झालेला असते, हे संवाद तिसऱ्या व्यक्तीनं सादर करायचं. ओके, तिसऱ्या व्यक्तीनं सांगायचं की त्या पहिल्या दोन व्यक्तीमधलं संवाद काय झाला. ओके, फाईन. आता आपल्याला
एक एक किंवा दोन वाक्य दिलेले असतात. ओके. आता लॉरी आणि जो मध्ये जे काही डिस्कशन झाले, संवाद झाले, लेट्स से, किंवा जो आणि मिस्टर लॉरेन्स मध्ये जे काही संवाद झाले, राईट, ते डायरेक्ट कन्व्हर्सेशन. त्याचं आपण इनडायरेक्ट स्पीच म्हणजे कसं, तिसऱ्या व्यक्तीनं त्या दोन्ही व्यक्तीचा संवाद सादर करायचा त्याच्या शब्दामध्ये, त्याच्या वाक्यामध्ये. ओके. त्याला म्हणतात इनडायरेक्ट स्पीच. ओके. आता पहिले जे काही मी थोडंसं कन्व्हर्सेशन एक्स्ट्रॅक्ट केलेलं आहे, ते आहेत बुक मधलेच, क्वेश्चन आन्सर सेशन मधले. ओके. राईट. मग ते आपण बघूया. पहिला आहे, डू यू लाईक युअर स्कूल, आस्क द बॉय. ओके. म्हणजे तुला तुझं स्कूल आवडते का? कोण विचारतं? लॉरी. बॉय म्हणजे लॉरी विचारतो. करेक्ट. ह्या कॉन्टेक्स्ट मध्ये बॉय म्हणजे मुलगा, राईट. मुलगा कोण होता इथं ह्या स्टोरीमध्ये? लॉरी. करेक्ट. डोंट गो टू स्कूल, आय एम अ बिझनेसमॅन गर्ल, आय मीन आन्सर्ड जो. मी स्कूलला जात नाही, मी बिझनेसमॅन आहे. बिझनेसमॅन म्हणजे बिझनेस करणारी मुलगी आहे. ओके. माझं मिनिंग असं होतं, असं जोनं आन्सर देत. आता हे डायरेक्ट संवाद चालू आहे. ओके. आता डू यू लाईक युअर स्कूल, आस्क द बॉय. म्हणजे डू यू लाईक युअर स्कूल हे कुणाला विचारतो आपण? डायरेक्ट आपण कोणाशी संवाद करतो आणि त्याचं उत्तर आपण डायरेक्ट देतो. लाईक, आय डोंट गो टू स्कूल, आय एम अ बिझनेस गर्ल, राईट. हे जोनं डायरेक्ट संवाद करताना दिलेली उत्तर आणि कन्व्हर्सेशन. आता तिसरा माणूस कोण असणार बाबा? लेट्स से समबडी हु इज आउटसाइड दिस कन्व्हर्सेशन. ओके. लेट्स से इट्स मी. ओके. आता मला सांगायचं आहे की जो आणि लॉरी ह्यांच्यामध्ये जे काही संवाद झाले, दोन सेंटेन्सचा जो संवाद आहे, ते मी तिसरा माणूस एक्सप्लेन करायचा. ओके. तर मी कसं म्हणतो की लॉरी आस्क्ड जो इफ शी लाइक्स हर स्कूल, राईट. असं मी, जो म्हणाला, लॉरी विचारला ना तिला, डू यू लाईक युअर स्कूल, मग मी काय म्हणतो, माझ्या संवादातून लॉरी जोला काय विचारला आणि जो काय आन्सर दिली, हा मी तिसरा माणूस ना, राईट. सो लॉरी आस्क जो इफ शी लाईक स्कूल. लॉरी काय विचारला जोला, की ती स्कूल आवडतं का, तिला स्कूल आवडतं का. ओके. जो रिप्लाइड म्हणजे जोनं उत्तर दिला. ओके. शी डिड गो टू स्कूल, शी डिड नॉट गो टू स्कूल. ओके. ती स्कूलला जात नाही. शी वॉज अ बिझनेस गर्ल, बिझनेसमॅन गर्ल. ओके. मी काय म्हटलं, ते दोघं कुठेतरी भूतकाळात काय केलंय, कन्व्हर्सेशन केलंय आणि मी त्यांच्या कन्व्हर्सेशन बद्दल तुम्हाला सांगत आहे, म्हणजे चौथ्या माणसाला तिसरा माणूस सांगत आहे. लेट्स से, फॉर एक्झाम्पल, लॉरी आस्क्ड जो इफ शी लाइक्स हर स्कूल. जो रिप्लाइड, शी डिडंट गो टू स्कूल, शी वॉज अ बिझनेस मॅन और गर्ल. ओके. मॅन गर्ल. सो युजली त्या बिझनेस मॅन बिझनेस वुमन म्हणतो ना, तसं. ओके. जो फर्निश्ड हर ब्रूम as she called out, how do you do, are you sick. Laurie opened the window and croaked out hoarsely as raven. Okay. Better, thank you. I have had bad cold and been shut up a week. हे झालं डायरेक्ट कन्व्हर्सेशन, राईट, जोच आणि लॉरीच. मग तिसरा माणूस काय ते स्टोरी कसं सांगतो की फर्निशिंग, ओके, फ्लरिशिंग हर ब्रूम. फ्लरिशिंग म्हणजे असं वेवरिंग करायचं. ओके. ब्रूम म्हणजे खराटा. ओके. जो कॉल्ड आउट टू लॉरी अँड आस्क्ड हाऊ वॉज ही डुईंग अँड फर्दर आस्क्ड, ओके, इफ ही वॉज सिक. राईट. इथं दोन प्रश्न विचारले ना एका सेंटेन्स मध्ये, हाऊ आर यू डुईंग, हाऊ डू यू डू आणि आर यू सिक. सो बाय फ्लरिशिंग हर ब्रूम, जो कॉल्ड आउट लॉरी. ओके. असं वेव करत जोने लॉरीला कॉल आउट केला. ओके. अँड आस्क्ड हाऊ वॉज ही डुईंग. ओके. हाऊ डू यू डू म्हणजे हाऊ वॉज ही डुईंग, म्हणजे पास्ट टेन्स मध्ये, पास्ट पार्टिसिपल मध्ये वी आर मेकिंग दिस सेंटेन्स. अँड फर्दर आस्क्ड इफ ही वॉज सिक. Then Laurie opened up the window. See, Laurie opened the window and croaked out honestly, like croaking like a raven. Croaking, raven म्हणजे काय, कावळा. ओके. क्रोकिंग लाईक कावळ्यासारखं, चोच बाहेर काढल्यासारखं तोंड बाहेर काढला खिडकीतून आणि रिप्लाय दिला.
अँड रिप्लाइड म्हणजे उत्तर देणे. ओके ओके, प्रतिसाद देणे आपण म्हणतो ना तसं. ओके, ही वॉज बेटर अँड थँक्ड हर. ओके, सो बेटर. ओके, ही वॉज बेटर, थँक यू. सो थँक्ड हर. ओके, इनडायरेक्ट स्पीच. ही फर्दर ऍडेड, लाईक अगेन हे सेंटेन्स तिने काय करतात, ही फर्दर ऍडेड he had a had a bad cold. Okay, he had a bad cold and been set up for a week. Okay, हे झालं इनडायरेक्ट सेंटेन्स त्या दोन्ही कन्व्हर्सेशन. आता सी, the pretty one is Meg and the curly haired is Amy, I believe. Nori. Okay. How did you find out? जो म्हणजे पहिला सेंटेन्स आहे, लॉरीने विचारतो जोला की प्रिटी वन इज मॅग, म्हणजे ती सुंदर दिसते ती मेघ आहे, आणि कर्ली हेअर म्हणजे घुंगुरडे केस आहेत ना, ती आहे एमी, आय बिलीव्ह, म्हणजे मला असं वाटतं. ओके, लॉरी म्हणतो हाऊ डिड यू फाइंड आउट. ओके, हाऊ डिड यू फाइंड दॅट आउट, जो म्हणतो. सो आता ह्याचं थर्ड पर्सन इनडायरेक्ट कन्व्हर्सेशन काय होतं, लॉरी सेड ही बिलीव्ड द प्रिटी वन वॉज मॅग अँड द कर्ली हेअर्ड वन वॉज एमी. Then for that, Joe asked in surprise how he had found that out. Okay, how he had found that out. Ata D. I am not afraid of anything, returned Joe with a toss of head. I don't believe you are, exclaimed the boy. Okay, I'm not afraid of anything. मला कशाची भीती नाही असं म्हणून पाठीमागं वळून आपलं असं आपण डोकं असं हाई म्हणतो ना, असं वर चिन करून असं थांबायचं. मला काय कोणाची भीती नाही असं म्हणतो ना, डोकं वर करून मान वर करून, तसं. आय डोंट बिलीव्ह म्हणजे मी तुला बिलीव्ह करत नाही, ह्याच्यावर विश्वास नाही. बिलीव्ह म्हणजे विश्वास ठेव, मला तुझ्यावर विश्वास नाहीये. एक्सक्लेम्ड बॉय. With a toss of head, Joe, okay, empathetically told that she was not afraid of anything. असं मान वर करून म्हणत्या. ओके, म्हणजे माझे एक तिसरा माणूस मी बोलायचं असलं की मान वर करून जो म्हणाली, ओके, की तिला कोणाचीही भीती नाही. द बॉय वॉज नॉट सरप्राइज ॲट हर क्लेम अँड अग्रीड विथ हर कम्प्लिटली. ओके, आय डोंट बिलीव्ह. ओके, असं म्हणतोय तो. ओके, दिस इज हाऊ द थर्ड इनडायरेक्ट स्पीचेस विल. आणि त्याचं हे तर दिलंय बघा लाल अक्षरमध्ये, इफ यू सी, we use indirect speech when we use our own words to, okay, report what someone else said. Okay, someone else was having that conversation. Okay, these are the examples of indirect speech. Okay, indirect speech. ओके, इथं आपण काय करतो, जे दोन माणसाच्या कन्व्हर्सेशन मधलं भाषण, ओके, आपण तिसरा माणूस होऊन एक्सप्लेन जेव्हा करतो, फॉर दॅट वी कॉल इट एज इनडायरेक्ट स्पीच. ओके, हे लक्षात ठेव. नेक्स्ट, आता हे भारी आहे. ओके, narrate in 100 words an incident that illustrate the way friend of yours made you feel happy and accepted, okay, at some point in your life. Okay, give reasons for us being reluctant म्हणजे काय ना, उत्साह नाही, लिटल बिट हेजिटंट. रिलक्टंट म्हणजे आता मला आसक्तीच नाहीये, अनासक्ती. ओके, त्याचं मिनिंग काय आहे, अनासक्ती किंवा अनुत्साह. ओके, टू मेक फ्रेंड्स विथ सम स्ट्रेंजर्स बट बीइंग कम्फर्टेबल विथ सम इवन आफ्टर मीटिंग देम फॉर सम फर्स्ट टाइम. ओके, हे मी वाचतो, मग त्याला ओके विल गिव्ह यू द रिझन. ओके, सॉरी, एक्सप्लेनेशन इन मराठी. आर फ्रेंड्स डिफरंट फ्रॉम नेबर्स? आर यू फ्रेंड्स विथ नेबर्स? Okay, give example and write. Make a note in your exercise book about how people amused themselves in earlier times without TV, internet, social media or entertainment. खूप छान करिक्युलम ऍक्टिव्हिटी आहेत. ओके, 100 शब्दात, ओके, एक इन्सिडेंट तुम्हाला सांगायचा, लिहायचा आहे, जिथं की
तुमचा कोणतरी एक ग्रुप ऑफ फ्रेंड्स मध्ये एखादा फ्रेंड, ओके, तुम्हाला यु नो दॅट गाय मेड यू हॅपी अँड ऍक्सेप्टेड, म्हणजे तो त्याच्या वागण्यामुळं तुम्हाला असं वाटलं की हा बाबा मला थोडंसं खुशी वाटतं की मी त्याचा फ्रेंड आहे आणि मला आपुलकीची भावना वाटते. ओके. इन समटाइम्स इन युअर लाईफ. ओके. हे पहिलं. गिव्ह अ रिझन फॉर अस being reluctant to make friends with some strangers, but being comfortable with some even after meeting them for the first time. हे तर काय झालं, स्ट्रेंजर्स म्हणजे काय? अनोळखी माणसं. ओके. स्ट्रेंजर म्हणजे काय? अनोळखी माणूस. स्ट्रेंज थिंग म्हणजे अनोळखी जागा किंवा वस्तू. ओके. स्ट्रेंज प्लेस म्हणजे अनोळखी जागा. ओके. अनोळखी थिंग म्हणजे स्ट्रेंज अनोळखी वस्तू म्हणजे स्ट्रेंजर्स थिंग. ओके. राइट. नाऊ इथं काय म्हणतोय तो एक्सरसाइज असा आहे की आपल्याला एखादा माणूस पहिल्यांदा भेटतो, काही माणसं पहिल्यांदा भेटतात. पण आपण चूज करतो की हां, ह्या माणसाशी आपण फ्रेंडली पहिल्यांदा राहू शकत. पण दुसऱ्या माणसाची एकदम पहिल्या क्षणीच आपण काय करतो, फ्रेंड्स होऊन जातो, म्हणजे मित्र होऊन जातो. ते कसं बाबा? व्हेरी सिंपल आहे. समोरच्या माणसाच्या वागण्यावरून, बरोबर आहे? समोरचा माणूस जर का फ्रेंडली आणि हॉनेस्ट आणि लाईव्हली असला, तर आपण एकदम त्याला काय करतो, ओके आपल्या झोन मधला माणूस आहे. बरं बाबा, ह्याला आपण फ्रेंडशिप करूया. जर का समोरचा माणूस त्या कम्फर्ट झोन मधला नाही आहे, तर आपण त्याच्याशी फ्रेंडशिप करत नाही. खरं बरोबर आहे ना? सो धिस इज हाऊ इट इज. ओके. Now, are friends different from neighbors? Are you friends with any of your neighbors? Give example and write. फ्रेंड्स आर डिफरंट. येस, फ्रेंड्स हे वेगळेच असतात. आपल्या शेजाऱ्यापेक्षा वेगळे असतात. करेक्ट? कारण फ्रेंड्स आपण शाळेमध्ये करू शकतो किंवा आपल्या जॉबमध्ये करू शकतो. ट्रॅव्हलिंग करताना करू शकतो. कुठेही करू शकतो फ्रेंड्स. पण नेबर असं नाही. नेबर काय असतं? स्थायिक असतात. आपल्या शेजार-पाजारी पहिल्यापासून स्थायिक असतात. ओके. तुम्ही नेबर म्हणजे शेजारची काही-काही लोकांचे फ्रेंड्स आहात का? म्हणजे मित्रत्वानं राहता का? येस, ऑफ कोर्स, राइट. आपले शेजार आहेत. दररोज सकाळी त्यांचं तोंड बघतो, राइट. एकमेकांचं आपण तोंड पाहायचं असतं, राइट. आणि बोलायचं असतं. तर ऑब्व्हियसली राइट, आपण फ्रेंडली राहायचं असतं. सो एक एक्झाम्पल देऊन त्याला एक्सप्लेन करा. हे तुम्हाला 3 किंवा 4 मार्कांसाठी काय येऊ शकतं. ओके. This is how they have narrated in the book. Now, make a note of your exercise book, how people amuse themselves. Okay, here lay भारी आहे. This is a really good question. Maybe you can ask your parents. Okay, तुमच्या आई-वडिलांना विचारू शकता की जेव्हा त्यांच्या यू नो हातात आता मे बी लाइक 90-95 च्या अगोदर जे लोक जन्मले, 1990 1995 च्या अगोदर जे लोक जे जन्मलेले आहेत, तेव्हा इव्हन इन्क्लुडिंग मी, आपल्याला टीव्ही नव्हतं, इंटरनेट नव्हतं, सोशल मीडिया नव्हतं, काही एंटरटेनमेंट असं नव्हतं, की वायर्ड एंटरटेनमेंट नव्हतं. तेव्हा आम्ही काय करत होतो? आम्ही आमच्या मित्रांशी खेळत होतो, बागडत होतो, राइट? वेगवेगळे खेळ असायचे आपल्याला. चिनी-दांडू, काही विटी-दांडू म्हणतो ना आपण, गोट्या खेळायचो. खूप सारं काही खेळायचो आपण. सूरपारंबी खेळायचं. ते आपण टीव्ही किंवा जे काही आलं, मीडिया सिस्टम आलं त्याच्या अगोदर, राइट? आणि संध्याकाळी सर्व बायका आपापले घरची कामं लवकर आटपून, ओके, कट्ट्यावर बसायचे. वेगवेगळे गोष्टी सांगायचं आपल्या आजी-आजोबा, राइट? सो धिस इज हाऊ इट वॉज अर्लियर. ते तुम्ही तुमच्या शब्दात लिहू शकता. लाइक मेक अ नोट इन युअर एक्सपिरियन्स बुक. ओके. हे तुम्हाला जस्ट एक्सरसाइजेस. ओके. This is also exercise, okay? This is project work. Anyway, you might have already done it because we are at the end of the, curricular activity in 11th standard. Yes, these are the project, for 20 marks. Like जे काही प्रोजेक्ट आहे ते विचारू शकतात की म्हणजे एका गद्य भागाबद्दल विचारू शकतात किंवा कवितेबद्दल विचारू शकतात. ओके. इफ यू आर सोशल, like to meet new people, can empathize and connect with people easily, make a list of careers available to you and write a brief about them. For example, human resource development or HRD. Okay. Doctor, right? Doctor is also being social. Okay. Right. A journalist.
Journalist is also a being social guy, okay, who goes to the people, ask, people's, troubles, right? He goes to, multiple places, broadcast. Human resource management, HR म्हणतो आपण वेगवेगळ्या कंपनीमध्ये ह्युमन रिसोर्स मॅनेजर्स असतात, डेव्हलपर्स असतात, ह्युमन रिसोर्स डेव्हलपमेंट टीमचे असतात, राईट? ते वेगवेगळ्या प्रकारचे, राईट? दीज आर द प्रोजेक्ट. हे तुम्ही अवॉइड करू शकता ऍज ऑफ नाव. एक्झामला तुम्ही प्रिपेअर केला नसला तरी पण चालेल, ओके, ऍज ऑफ नाव, ओके. बट या, इन युअर ओन वर्ड्स, what you can write, how you can write based on the extract which you read, राईट? युजली आपल्याला असं असतं की तुम्ही क्वेश्चन पेपर आपल्या पहिल्या सेशन मध्ये आपण क्वेश्चन पेपर वरून स्टार्ट केलं. दॅट इज व्हॉट द गोल फॉर अस, राईट? टू स्टडी ऑल दिस. जसं क्वेश्चन पेपर मध्ये येतं, क्वेश्चन पेपर मध्ये बाहेरचं काहीही येत नाही आणि फक्त क्वेश्चनच नसतं. प्रत्येक गोष्टीला तुम्हाला एक एक्स्ट्रॅक्ट असतं किंवा एक कवितेचं हे असतं, सारांश किंवा एक कविताच असते छोटीशी, आणि त्या कवितेबद्दल जे काही प्रश्न विचारतात ते सांगायचं, किंवा एका समरी बद्दल जे काही प्रश्न विचारतात ते लिहायचं. ओके. सो इन अ नट सेल, तुम्हाला एक मी म्हटलेलं ना, समरी कसं लिहायचं, राईट? सो समरी कसं लिहायचं, ह्या धड्याचं समरी आपण कसं लिहायचं. मग राईट ब्रीफ समरी ऑफ दिस यु नो बिंग नेबरली चॅप्टर असं असेल ना, तेव्हा आपण हे करू शकतो की we need to write a summary in such a way that, okay, it has to start with, okay, being neighborly is one of the extract from one particular novel, okay, written by you know the author, okay. Then this story goes between a very friendly and bold warm person called Joe and a lonely boy whose name is Laurie. Okay, Joe was staying with her three sisters and a mother in a old shabby house. And contrary, Laurie was staying with his grandfather, Mr. Lawrence, in a stately stone mansion. But Joe was happy, okay, and she has a mother to take care of her. At the same time, Laurie was alone. Okay, he was sick and alone, and he was staying with his grandfather, who is, who is not worried outside his books and his thoughts. Okay. Joe's home was old, shabby, with no gardens, greenery, or flowers, but it was happy home. But Lawrence's home was, a very stately managed mansion with the maids. Okay, 3-4 maids for all the home, activities, okay, which is a rich family, but with greenery, garden, flowers, everything. But there was no one to play around. There were no children to play around the garden at all. So one day Joe decided to meet Laurie to be friendly and be neighborly with him. She went to Laurie, okay, started her conversation. Being friend with Laurie made him comfortable. He also had a conversation with Mr. Lawrence. With her honest and bold attitude, Mr. Lawrence was impressed, and he asked her to continue to be neighborly with Laurie and ask her to visit again and again. This is a very simple summary. Okay, according to me, I can write. Summary can be written in anybody's way of thinking, right? तुम्हाला जसं वाटतं तसं लिहू शकता. समरीला असं काही रेस्ट्रिक्शन नाही, रिटर्न रिस्ट्रिक्शन नाही. तुम्हाला जे समजलं त्या स्टोरी बद्दल तेव्हा तेवढंच लिहिलं तर बस. ओके. तुम्ही जो लिहा, लॉरी बद्दल लिहा, जे काही लिहिलं, ज्यामध्ये ह्या धड्यामध्ये जे काही कॅरेक्टर्स आहेत त्या कॅरेक्टर भोवती तुम्ही लिहिला. तुम्ही स्टार्ट कसं करता, लेखिका आहे, ओके, ही मेन कोणत्या कादंबरीतून घेतलेला हा एक्स्ट्रॅक्ट आहे, ओके, स्टोरी कसा स्टार्ट होतो आणि स्टोरी कसा एंड होतो.
ओके, दिस इज व्हॉट द समरी. आणि हे पूर्ण समरी तुम्ही काय लिहू शकता, एक एक पूर्ण पॅराग्राफ मध्ये लिहू शकता. ओके, मे बी इट मे नॉट बी मोर दॅन 100 वर्ड्स. तुम्हाला 100 शब्दापेक्षा जास्त होणार. ओके. ओके, मे बी समवेअर अराउंड 80 to 100 शब्दामध्ये तुम्हाला होऊन जाईल. ओके, दिस इज वन ऑफ द समरी. ओके, you can consider it as a one of the summary. Okay, some part of summary, maybe here to तुम्ही थोडस, okay, initial stage ला you can write some intro about the author, and at the end you may have to write some conclusive part. Okay, okay, fine. So with this, we are completing the first chapter. Considering the timeline, from next chapter onwards, I will not take the class. First, I will create the videos and put it in YouTube, and then only we'll discuss about the question answer session. So till then, maybe in YouTube, as per your convenient time, you can go through those videos. Okay, get the understanding. तुम्हाला अंडरस्टँडिंग करून घ्या. तोपर्यंत आपण काय करूया, नेक्स्ट मे बी इन नेक्स्ट 2 days we'll complete that chapter also. So we'll complete all those chapters, then we'll go for the poems. Okay, cool. सो इथं तुम्हाला मे बी ह्या चॅप्टर मध्ये तुम्हाला एक 5 ते 10 मार्काचा काहीतरी एक प्रश्न येऊ शकेल. ओके, एक एक्स्ट्रॅक्ट असेल त्याच्याबद्दल तुम्ही लिहू शकता. ओके, हिअर तुम्हाला एवढंच की कसं वाचायचं, कसं शब्दांचा अर्थ काढून घ्यायचा. ओके, आणि शब्दांचा अर्थ काढल्यानंतर त्या वाक्याचं कोरिलेशन कसं करायचं, हे तुम्हाला आलं ना, सो यू विल बी व्हेरी वेल वर्स विथ युअर रिडिंग स्किल्स. त्यानंतर तुम्हाला कसं लिहायचंय, तुमच्या ज्या भावना आहेत. आता आपण मराठी मीडियम मधून आलोय म्हणजे आपल्या भावना मराठीमध्ये व्यक्त होतात, आपली मातृभाषा, राईट. ती मातृभाषा तुम्ही कसं कन्वर्ट करता इंग्लिशमध्ये, आणि सेंटेन्स इंग्लिश जसं आपण मराठीमध्ये विचार करतो आणि सेंटेन्स लिहितो, इट इज नॉट नेसेसरीली द सेम सेंटेन्स इन द इंग्लिश ऑल्सो. तर काय होतं, शब्दांची जोडणा, राईट, जुळणा वेगवेगळ्या पद्धतीने होतात. राईट, इंग्लिशमध्ये त्याचा मिनिंगच वेगळं होतो. जसं तुम्ही एकदम जसं मराठीमध्ये विचार करत तसं लिहायला गेलं. सो यू हॅव टू हॅव follow the protocol, that is grammar of English language, and write it. Okay, so with this we'll conclude this first chapter, that is being neighborly. Okay, in the next chapter we'll go to the up to the summit chapter.